You're a superhero. Hey, had to tell her she should act right. She just wanna talk about the time we had last night. At the ribbon for your feelings, the way she took my son is a spiritual healing. जय महाराष्ट्र. तर तुम्ही सर्वच बघत आहात DK क्रिएशन वाईट यूट्यूब चॅनल आणि इथेच आपण इंस्टाग्रामला ट्रेंडिंग असलेल्या नवीन इफेक्टवर आपण आज एडिटिंग करणार आहोत. तर ही जी एडिटिंग आपण करणार आहोत त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर लागणार आहे हे पिक्सार्ट ॲप. तर या पिक्सार्ट ॲपमध्ये तुम्हाला जो तुमचा फोटो आहे तो तुम्हाला व्यवस्थितपणे क्रॉप करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला सिम्पली हे जे पिक्सार्ट ॲप आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. आणि हे जे पिक्सार्ट ॲप आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलला एकदम फ्रीली विदाऊट वॉटरमार्क त्याचं जे APK आहे ते भेटून जाईल. तिथून तुम्ही ती इझी डाउनलोड करून घेऊ शकतात. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही इझिली हे ॲप डाउनलोड करून घेऊ शकतात. तर यानंतर अशा प्रकारे हे पिक्सार्ट जे ॲप आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर पिक्सार्ट ॲप ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे एडिट फोटोवरती जायचं आहे. एडिट फोटोवर जाऊन इथे गॅलरीमध्ये जायचं आहे आणि नंतर तुमचा जो काही फोटो आहे तो अशा प्रकारे इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमचा किंवा तुमच्या मॉडेलचा कोणताही फोटो तुम्ही आता अशा प्रकारे सिलेक्ट करून घेऊ शकतात. त्यानंतर इथे टूल्सच्या ऑप्शनवरती जायचं आणि क्रॉपवर जाऊन नंतर त्याला इथून स्टोरीच्या साईजचं त्याला अशा प्रकारे सेट करून द्यायचं. नंतर इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून याला आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर परत बॅक घ्यायचं आहे. बॅक घेऊन आपला जो मोबाईलचा डाटा आहे तो डाटा आपल्याला ऑन करून घ्यायचा आहे. सो तो ऑन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे इंस्टाग्रामचे जे ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तर इथे सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करून इथे रीलवरती जायचं आहे. नंतर रीलवरती गेल्यानंतर ते इफेक्टच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि वॉल इंटू रिच बाय हा जो इफेक्ट आहे तो इथे सर्च करून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. नंतर याला अशा प्रकारे इथून स्लाईड करून खालच्या साईडला घ्यायचं आहे. तुम्हाला 3 नंबरला एक ऑप्शन दिसेल ॲड मीडिया. तर इथे ॲड मीडियावरती क्लिक करायचं आणि आता आपण जो फोटो जो क्रॉप करून घेतला होता पिक्सार्टमधला तर तो जो फोटो आहे तो इथे अशा प्रकारे सिम्पली ॲड करून घ्यायचा आहे. नंतर इथे परत ॲड मीडिया इथे अशा प्रकारे क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर नंतर इथे जो मिडलचा ऑप्शन आहे त्यावरती अशा प्रकारे टच करून ठेवायचा आहे जेणेकरून तुमचा जो व्हिडिओ आहे तो ऑटोमॅटिकली अशा प्रकारे एडिट होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता की हा जो आपला इन्स्टावरचा जो इफेक्ट यूज करून बनवलेला जो व्हिडिओ होता तो ऑटोमॅटिकली इथे ॲड झालेला आहे. इथून डायरेक्टली नेक्स्टवरती क्लिक करून या व्हिडिओला तुम्ही सिम्पली अशा प्रकारे इथून अपलोड करू शकतात.